पेगासस प्रकरणावरून शिवसेनेनं सामनाच्या अग्रलेखातून केंद्र सरकारवर सडकून टीका केली आहे। सत्य बोलण्याची जबाबदारी फक्त सामान्य लोकांवर आहे, मायबाप सरकारवर नाही। खरं बोला असं सर्वोच्च न्यायालयानं सांगताच खरं बोललात तर देश धोक्यात येईल असं सांगितलं गेलं। मग देश असा तसाही धोक्यातच आहे। पेगाससमुळे त्यावर शिक्कामोर्तब झालं इतकंच असं शिवसेनेनं अग्रलेखात म्हटलंय। केंद्रातील 2 मंत्री, काही राज्यांचे मुख्यमंत्री, खासदार, पत्रकार अशा 500 लोकांवर पेगाससच्या माध्यमातून पाळत ठेवण्यात आली। यावर संसदेत चर्चा व्हावी आणि गृहमंत्र्यांनी त्यावर उत्तर द्यावं ही एवढीच विरोधकांची मागणी होती। सरकारनं ती फेटाळली, त्यामुळे संसदेचं अधिवेशन धडपणे पार पडू शकलं नाही। संसदेत देखील विरोधकांचा तोच प्रश्न होता, पेगासस स्पायवेअरचा वापर झाला की नाही। तेथेही सरकारनं चर्चेपासून पळ काढला आणि आता सर्वोच्च न्यायालयातही सरकार मूग गिळून बसलं आहे, अशी टीका शिवसेनेनं केली आहे। सरकार म्हणे राष्ट्रीय सुरक्षेच्या नावाखाली पेगाससवर प्रतिज्ञापत्र दाखल करण्यास नकार दिला। सरकारनं पाळतीसाठी स्पायवेअरचा वापर केला असेल तर तो कायदेशीर होता की नाही इतकंच सर्वोच्च न्यायालयास जाणून घ्यायचं होतं। पण संसद आणि न्यायालयास किंमत द्यायची नाही हे केंद्र सरकारनं ठरवून टाकलंय। राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा नक्कीच महत्त्वाचा आहे, त्याविषयी कोणाला शंका असण्याचं कारण नाही। पण राष्ट्रीय सुरक्षेची काळजी फक्त मोदी सरकारला आहे आणि संसदेतील विरोधी पक्ष तसंच आपल्या सर्वोच्च न्यायालयास नाही, हा त्याचा अर्थ नाही, असं देखील शिवसेनेनं म्हटलंय। ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24।